फाळवेर सांखळे बाजारात व्हडा प्रमाणात गर्दी जावपाक लागल्या। ताका लागून येरादारीची कोयणी जाता। हो प्रश्न सुटाव करपाच्या हेतान सांखळे बाजार ते पणजी वचपी रस्तो बंद करपाचो निर्णय सांखळे पालिकेन घेतला। बाजारांतल्यो सगळ्यो नो एंट्री सक्तीन बंद करतले। बाजाराक येवपी लोकांनी रस्त्याचेर मदींच गाडयो पार्क करच्यो न्ही अशें आवाहन नगराध्यक्ष रश्मी देसाई हिणेन केलां। जी विठ्ठलापूर आमची जी ब्रिज आहे विठ्ठलापूर टू बायपास बिल्डिंग जी आमची आता नवीन आम्ही जी आमचं एक शॉर्टकट वे टू बिर्डीला जायचा जो आमचा रस्ता आहे तो आम्ही पुढच्या 4 दिवस म्हणजे सॅटर्डे टू ट्यूजडेपर्यंत म्हणजे पुढच्या 4 दिवस आम्ही तो बंद ठेवणार। कशाला जी चतुर्थीचा बाजार जी सगळी आमची इकडे तयारी केलेली आहे चतुर्थीच्या बाजारानिमित्त ट्रॅफिक कंजेक्शन होऊ नये म्हणून हा आम्ही एक काउन्सिलतर्फे डिसिजन झालेला आहे। एक सॅटर्डे संडे आणि मंडे 3 दिवस तो रस्ता आमचा बंद राहील। तसंच सार्वजनिक गणेशोत्सवाचा एक आम्हाला रिक्वेस्ट होता की 9वा दिवस आणि 10वा दिवस 11 दिवस आमचा हा गणेश उत्सव असल्यामुळे 9वा दिवस एक तिकडे बक्षीस वितरण समारंभ होईल आणि 10वा दिवस आमचा विसर्जनाचा आणि चतुर्दशी दिवशी 9वा आणि 10वा दिवशी पण आम्ही तो रस्ता बंद ठेवण्यात येणार। एक सर्वांना एक विनंती आहे की ह्याचा एक दखल घेऊन तो एक सगळ्यांनी दखल घ्यावा की ह्या एक 3-4 दिवस आमचा तो कंप्लीट रस्ता आम्ही तो बंद असणार आणि ह्याचा सगळ्यांनी नोंद। बाजाराच्या ज्या गणेश चतुर्थीच्या निमित्तान हांगा मोठ्या प्रमाणात उलाढाल जाता। लोक खूप प्रमाणात येतात आणि ट्रॅफिकची आमकां थोडी खूप प्रमाणात प्रॉब्लेम जाता। त्या खातीर आमी ह्या चतुर्थीच्या निमित्तान थोडे डायवर्शन केलां गाडयांचें की जो एंट्री जाता विठ्ठलापुरांतसून जी गाडयो येतात आणि ताकाच आमी एक लिंक रोड आसा म्हणजे तो बिर्डेसून पणजे वचपाक तो लागीं पडटा पण त्या रोडार ट्रॅफिक वाडटा त्यामुळे मार्केटांतल्या लोकांक गर्दी असल्या कारणान ती अडचण जाता आणि सबंद ट्रॅफिक जाम जावन गोंधळ जाता। तो जावचो न्ही म्हणून हेच्या चतुर्थीच्या निमतान आमी थोड्यो रोड्स हें करून दवरल्यात की ट्रॅफिक आमी तेतून डायवर्ट केल्या भायर वचपाची आनी बिड्डेसून ज्यो येणाऱ्यो त्यो माळवंदरसून भायर वचपाच्यो आनी हे रोड आमी ब्लॉक करतले।